शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी आपण सर्वच आवडीने खातो. तर आज मी तुम्हाला मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत अगदी सोप्या पद्धतीने तयार होणारी शिमला मिरचीची बटाट्याची मिक्स भाजी बनवणार आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान आपली भाजी तयार झाली आहे. खूपच कमी वेळात आणि खूपच कमी साहित्य वापरून बनवण्यात जाणारी ही शिमला मिरची आणि बटाटा टाकून सुक्की भाजी मस्तपैकी टिफिनसाठी तुम्ही अशी भाजी तयार करू शकता. तर चला बघूया आपण याला बनवायची कृती आणि याला लागणारं साहित्य. तर हे बघू शकता कशी झणझणीत चमचमीत आपली शिमला मिरची बटाट्याची भाजी झालेली आहे तयार खाण्यासाठी. याला तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा व्हाईट प्लेन रोटीसोबत खाऊ शकता. तर चला बघूया आपण याला बनवायची कृती आणि याला लागणारं साहित्य. तर हे बघू शकता शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी काय काय वापरलेलं आहे. तर हे बटाटे आहेत, 2 मोठे बटाटे घेतलेत, स्वच्छ करून घेतले. आता आपण याला कट करायचे आहेत. आणि या 3 शिमला मिरची घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त भाजी बनवायची असेल तर तुम्ही बटाटा आणि शिमला मिरचीची क्वांटिटी जास्त वाढू शकता. कोथिंबीर बारीक चिरलेली, कढीपत्ता, हे टमाटर थोडं घेतलं कट करून, आणि हा 1 कांदा घेतला आहे बारीक चिरून. आणि मसाले आपल्याला भाजी बनवताना टाकायचे. तर हे बघू शकता. आता आपण काय करायचं आहे, शिमला मिरची आणि हे जे बटाटे आहेत ना, ह्याला आपण मस्तपैकी कट करून घ्यायचे. तर छानपैकी आता याला मी मस्तपैकी कट करून घेते. आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. तर पाणी घेतलेलं आहे. हे बटाटे आपण मस्तपैकी असे कट करून घेऊया. शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी खूप छान लागते. तुम्ही नक्की बनवा अशा प्रकारे. भरून शिमला मिरची किंवा आपण असं नॉर्मलसुद्धा मिठामध्ये तेलामध्ये थोडंसं फ्राय करूनसुद्धा छान लागते. आणि अशा प्रकारे पण तुम्ही बनवू शकता. तुम्हाला हवं तसे तुम्ही बटाट्याच्या शिमला मिरचीच्या फोडी करू शकता आवडीनुसार. तर आता छानपैकी व्यवस्थित कट करून घेते बटाटे. पाण्यामध्ये टाकले जेणेकरून कसं बटाटा असं असतं ना की लगेच थोडा वेळ जरी बाहेर राहिलं तर ते काळं पडून जातं. त्यामुळं पाण्यामध्ये टाकायचं. कधी पण बटाट्याचा वापर जेव्हा आपण करू ना त्यावेळेस पाण्यात टाकायचं. तर हे बघू शकता मी शिमला मिरची आणि बटाटे थोड्या वेळासाठी मी पाण्यात ठेवले आहे जेणेकरून हे काळे पडणार नाहीत. आणि हे पाणी सगळं आपल्याला काढून घ्यायचं नंतर. तर चला बनवूया आपण भाजी शिमला मिरचीची. तर कढाईमध्ये मी तेल तापत ठेवलं. याच्यामध्ये थोडे कढीपत्त्याचे पानं टाकते 2-4. तेल तापत असल्यामुळं हे थोडंसं उडलंच जातं. सो आता हळूहळू सगळं टाकून घेते मी चमच्यानी. हे बघू शकता मी एक बारीक चिरलेला कांदा जो आहे तो याच्यामध्ये टाकून घेते व्यवस्थित. आणि हे बारीक चिरलेला टमाटर आहे हे सुद्धा मी टाकून घेते चमच्यानी. आता आपल्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे जोपर्यंत आपला जो टमाटा, कांदा आणि कढीपत्ता जो आहे तो व्यवस्थित परतून निघत नाही तोपर्यंत छानपैकी याला गरम तेलामध्ये आणि स्लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. हे बघू शकता आता आपलं हे मस्तपैकी कांदा टमाटा परतून झालेला आहे. गरम तेलामध्ये मस्त ब्राऊन कलर आलेला आहे आणि गॅस स्लोच आहे. तर चला आपण याच्यामध्ये टाकूया आपले मसाले. हे लाल मसाला टाकते मी, स्पायसी बनवायचे. तर 2.5 चमचे मी लाल मसाला वापरलेला आहे. तुम्हाला जर कमी तिखट हवं तर तुम्ही कमी वापरू शकता. हळद टाकली आहे. हे धना पावडर टाकते 1 चमचा. आणि हा गरम मसाला टाकते अर्धा चमचा. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी मिक्स करून घेते गरम तेलामध्ये. जास्त वेळ मिक्स करायचं नाही जेणेकरून कसं असतं मसाला खूपच भाजला जातो आणि कडूपणा पण येतो. कारण मसाला असतो तो जास्त वेळ भाजला की त्याला कडूपणा येतो. त्यामुळं झटकीपट आपली भाजी जी आहे टाकून घ्यायची. तर आता आपण हे शिमला मिरची आणि बटाटे जे स्वच्छ धुवून घेतलेत मस्त ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप लवकर होती आणि काही ह्याच्यामध्ये साहित्य जास्त लागत नाही आहे. पण खायला खूप चटपटीत आणि छान लागते, चवदार लागते. भाकरीसोबत आणि रोटीसोबत खूप छान लागते भाजी ही. टिफिनसाठी खूप मस्त आहे आणि मुलांनासुद्धा देऊ शकता. फक्त मिरची आणि मसाल्याचा वापर तुम्ही खूपच कमी करा जर लहान मुलांसाठी बनवायचं असेल तर. आणि मोठ्यांसाठी तर आपण स्पायसी खाऊ शकतो म्हणून आपण आपल्या आवडीनुसार तिखट स्पायसी करू शकता. तर हे बघू शकता आता मी याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकली. हे चवीनुसार मीठ टाकून घेते आणि आता मिक्स करून घेते. ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं कारण की आपले बटाटे जे आहेत ते कच्चे आहेत. त्यामुळे त्याला थोडंसं शिजवण्यासाठी पाणी टाकले. बाकी भाजी सर्व आपली वाफेवर शिजून निघन. थोडंसं पाणी बघू शकता तुम्ही, जास्त पाणी नाही वापरलं. आता व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आहे मी.
आता याच्यावर झाकण ठेवते आणि 10 मिनटे याला वाफ देते आणि शिजून निघन मस्तपैकी आपली भाजी तयार होईल खाण्यासाठी. शिमला मिरची आणि बटाट्याची सुकी भाजी. तर आता मी झाकण ठेवलेलं आहे, थोडा वेळ देऊया आपण याला. तर बघू शकता मी झाकण उघडून बघते. बघू शकता आपली भाजी कशी वाफेवर आणि थोडीशा पाण्यामध्ये आपली शिजून निघत आहे. तर आता थोड्या वेळानंतर ही भाजी आपली व्यवस्थितपणे पूर्णपणे तयार होईल. थोडा वेळ देऊया. तर चला बघूया आपण, मस्तपैकी आपली भाजी तयार झाली असणार आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि ह्या वाफा निघत आहे कारण मी आता जस्ट गॅस बंद केलेला आहे. पण आपली भाजी बघा मस्तपैकी चमचमीत झणझणीत झाली आहे, खाण्यासाठी तयार. छानपैकी सर्व बटाटे शिमला मिरची आपली मस्तपैकी सॉफ्टपणे शिजून निघलेली आहे. गरमागरम भाकरीसोबत आणि रोटीसोबत किंवा तुम्ही व्हाईट राईससोबतसुद्धा याला खाऊ शकतात आवडीने. तर थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आता याला थंड करून घेते आणि सर्व करूया मग आपली शिमला मिरची बटाट्याची भाजी. तर चला सर्व करूया आपली भाजी. ते बघू शकता मस्तपैकी झमझमीत चणचणीत आणि मस्त तरीबाज आपली भाजी शिमला मिरचीची आणि बटाट्याची सुक्की भाजी तयार झाली आहे खाण्यासाठी. तर तुम्हाला जर अशी भाजी बनवायला खायला आवडत असेल तर तुम्ही नक्की बनवा. भूक मिटणारी आणि तोंडाला चव येणारी अशी छान भाजी आहे. याच्यामध्ये तुम्ही वाटाणेसुद्धा ॲड करू शकता, जे आपले शेंगाचे वाटाणे असते ते सुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर हे बघू शकता झाली आपली गावरान पद्धतीची मस्तपैकी चमचमीत शिमला मिरची बटाट्याची सुकी भाजी. सकाळी तुम्ही टिफिनला सुद्धा बनवू शकता अशी भाजी. कोथिंबीर टाकते. मला प्रत्येक भाजीमध्ये प्रत्येक रेसिपीमध्ये कोथिंबीर खूप आवडते, तर मी थोडीशी टाकलेली आहे. आता हे बघू शकता आपली कशी चमचमीत आणि छानपैकी गावरान पद्धतीची अगदी सोप्या पद्धतीची आणि कमी वेळात आपली शिमला मिरची बटाट्याची मस्तपैकी भाजी तयार झालेली आहे. सर्व मस्त बटाटे शिमला मिरची सॉफ्ट एकदम शिजून निघलेल्या आहेत. हे बघू शकता खूपच कमी वेळात तयार झालेली आहे आपली भाजी खाण्यासाठी. गरमागरम भाकरी घ्या, रोटी घ्या आणि छानपैकी याचा आस्वाद घ्या. आणि तुम्हाला आवडली असेल भाजी तर नक्की बनवून बघा. आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईबर करा. अशा डेली रोज गावरान आणि अगदी सोप्या पद्धतीत कमी वेळात होणाऱ्या रेसिपी मी तुम्हाला दाखवत राहीन. तर नक्की बघा. हे बघू शकता आपली शिमला मिरचीची भाजी कशी छानपैकी तयार झाली आहे खाण्यासाठी. तर चला मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबर करा.